धन्यवाद. मी लक्ष्मण नंदीबा वाघोले, माझी बायको गंगूबाई धोंडीबा लक्ष्मण वाघोले या आजारी होत्या. त्यांची शुगर BP सगळे वाढलं होतं. काय मी तात्काळ त्यांना घेऊन पुष्पलता हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. मला तिथं माझी परिस्थिती एवढी नव्हती कशाची. मग तिथल्या डॉक्टर लोकांनी, इतर सर्व सहकारी लोकांनी मला सहकार्य करून माझ्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले. काय आणि माझी परिस्थिती नसताना मला तिथल्या लोकांनी भरपूर सहकार्य केलं. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो व तसेच आपल्या दवाखान्याचे पुष्पलता हॉस्पिटलचे मी आभार मानतो.